तुमच्या कामाक ना घरचे असताना येतो हुमल्याची चावली मारणार उतरून ठेव ना बाजू हे उमले नाही खेळ होईणार ना ही टाकते भाजी क्रेट एकच आणू ना गारग्या नको
ते घळ ठेवून बोललो अभि खय ठेवलं काय माहिती अभि आमचो 2-4 आंबे पिकून पडले ते खाली काय व्हायचं हे काय बरेच पडलेत इतके उपयोग होता परत एकदा बोमटॉस सांग सांग ना नाना नाना बोंबाट बोंबाट अजून एकदा अजून झालं संपलं पुढे पुढे वांडर